श्री स्वामी समर्थ. कृषी महोत्सव या ॲपचा डेमो आपण आता बघत आहोत. या ठिकाणी आपण काही नवीन फीचर्स या ॲपमध्ये ॲड केलेले आहेत आणि ॲपचं जे इन्फॉर्मेशन आर्किटेक्चर आहे, म्हणजेच जो नॅव्हिगेशन फ्लो आहे, त्याला आता जास्तीत जास्त सोप्या प्रकारे कसा करता येईल तो फीडबॅक घेऊन तयार केलेला आहे. युजर्सचा वेळ वाचावा, त्याच्या स्मरणशक्तीमध्ये ते नॅव्हिगेशन फ्लो लक्षात राहावे, ॲप सोप्यात सोपं कसं व्हावं याकडे जास्तीत जास्त भर दिलेला आहे. तर चला मग आपण बघूया कृषी महोत्सव. या ठिकाणी हा लॉन्चर स्क्रीन आहे. आता ज्यावेळी आपण लॉन्च करतो कुठलंही ॲप, त्या ठिकाणी नवीन ट्रेंड्स नुसार ऑनबोर्डिंग स्क्रीन्स असतात. ऑनबोर्डिंग स्क्रीन्स म्हणजे कुठलंही ॲप सुरू झाल्यानंतर त्या ठिकाणी 3 स्लाइड्स असतात, ज्या 3 स्लाइड्स मधून त्या ॲपची किंवा त्या इव्हेंट बद्दलची माहिती त्या ठिकाणी देण्यात येत असते. या ठिकाणी आपण बघत आहोत, टायटल लाईन दिलेली आहे आणि त्या ठिकाणी इमेजेस टाकलेले आहेत. तर या ठिकाणी मी आपल्या कृषी महोत्सवाची जी टॅगलाईन आहे, संस्कृती, साहित्य आणि प्रदर्शन, त्या टॅगलाईन प्रमाणे या ठिकाणी स्लाइड मध्ये इमेजेस वापरलेले आहेत. तर पहिली टॅगलाईन आपली होती, फर्स्ट वर्ड होता आपला संस्कृती. या ठिकाणी आपण संस्कृती दाखवत आहोत. नंतर नेक्स्ट स्लाइडवर आपण या ठिकाणी बघत आहोत साहित्य. यामध्ये चर्चा असतील, चर्चासत्र असतील, परमपूज्य गुरु माऊलींचा फोटोग्राफ आहे, प्रेक्षक आहेत आणि कृषी माऊली पुरस्कार हे आपल्या महोत्सवाचं आकर्षण या ठिकाणी आपण नमूद केलेलं आहे. आणि शेवटची जी स्लाइड आहे त्या ठिकाणी आपण बघत आहोत प्रदर्शन. यामध्ये आपण संपूर्ण कृषी महोत्सवाचे स्टॉल्स, लोकांची गर्दी, स्टॉल धारकांचं माहिती देतानाचे फोटोग्राफ्स आणि अजून वेगवेगळे प्रदर्शन जे असतील त्याचे आपण 3च फोटो या ठिकाणी टाकत आहोत. कारण की या ठिकाणी वेळ कमी असतो, त्यामुळे जास्त फोटो टाकण्यात काही अर्थ नाहीये. ही स्लाइडर इमेजेस झाल्यानंतर ऑटोमॅटिकली तुमचं ॲप सुरू होतं, ज्या ठिकाणी तुमचा होम स्क्रीन येतो, म्हणजेच मेन डॅशबोर्ड किंवा नॅव्हिगेशन स्क्रीन आपण ज्याला म्हणतो, तो या ठिकाणी येत आहे. आता या ठिकाणी आपण बघत आहात, खाली जर आपण बघितलं तर या ठिकाणी हा जो ॲपचा बॉटम नॅव्हिगेशन बार हा म्हणजे हा त्याचा मेन मेनू बार असतो. कुठलाही अँड्रॉइड मोबाईल असो, आयदर आयफोन असो. आपण सध्या अँड्रॉइड बेस करत आहोत, त्यामुळे त्याचे जे स्टँडर्ड्स आहेत, गुगलचे जे UI डिझाईन गाईडलाईन्स आहेत, जे स्टँडर्ड्स आहेत, ते स्टँडर्ड्स फॉलो करून आपण ही डिझाईन केलेली आहे. तर या ठिकाणी आपण बघत आहात, खाली आहे आमच्याविषयी, त्यानंतर माझे प्रवेशपत्र. आता माझे प्रवेशपत्रचं या ठिकाणी मी एक पेज आधीच क्रिएट केलेलं नाहीये, कारण की ते ऑलरेडी आपलं झालेलं आहे. फॉर्म जो असतो, कुठलाही ॲप ज्यावेळी तुम्ही डाउनलोड करतात आणि फर्स्ट टाइम ज्यावेळी तुम्ही इन्स्टॉल केल्यानंतर बघतात, त्यावेळी त्या ठिकाणी एक फॉर्म येत असतो. त्या ठिकाणी तुम्ही तुमचं नाव, पत्ता, नाव आणि नंबर आणि पत्ता द्यायचा असतो. त्यानंतर तुम्हाला एक प्रवेशपत्र भेटतं. तर ते प्रवेशपत्र या ठिकाणी आपण क्लिक केल्यावर आपल्याला दिसते. या ठिकाणी आपण बघत आहात, रामानंद पटेल सुरत वरून आलेले आहेत. त्यांचा कृषी महोत्सवातील नंबर आहे KM19 आणि ही त्यांची एंट्री नंबर आहे. हा एक QR कोड आहे आणि त्यांची सिंगल एंट्री झालेली आहे. या ठिकाणी हा जो पास आहे प्रवेशपत्र, हा याची व्हॅलिडेशन डेट आणि त्याची कॅटेगरी या ठिकाणी आपण देत आहोत. ऍज अ फार्मर म्हणून ते या ठिकाणी आलेले आहेत. त्याशिवाय कंपन्यांचे स्टॉल्स आणि महत्वाचे संपर्क क्रमांक सुद्धा या ठिकाणी आहेत. आधी आपण बघूया आमच्याविषयी. पुन्हा मी आमच्याविषयीवर येतो. या ठिकाणी आमचा मेन मेनू दिसतोय, त्यात दिसतंय तुम्हाला कृषी महोत्सव प्रस्तावना, त्यानंतर चर्चासत्राचं वेळापत्रक या ठिकाणी आपल्याला देता येतंय. नंतर कृषी महोत्सवाचं आकर्षण आणि वैशिष्ट्ये, स्थळ आणि संपर्क, नंतर कृषी माऊली पुरस्कार, YouTube व्हिडिओची लिंक, जेणेकरून या ठिकाणी आपणास डायरेक्टली YouTube व्हिडिओचं जे पण काही व्हिडिओ आहेत ते ॲपमध्ये बघता येणार आहेत. जे व्हिडिओ फक्त कृषी महोत्सवाशी संबंधित आहेत तेच व्हिडिओ या ठिकाणी दाखवण्यात येतील. आतापर्यंत आपल्याकडे 52 व्हिडिओज आहेत मागील कृषी महोत्सवांचे, जे चर्चासत्रांचे आहेत. तर त्यांची लिंक किंवा ते व्हिडिओचे थंबनेल्स या ठिकाणी आपणास दिसणार आहेत आणि डायरेक्टली तुम्ही प्ले सुद्धा करू शकाल. त्यानंतर आहे डाउनलोड माहिती पत्रक, इथून तुम्ही माहिती डाउनलोड करू शकतात. फोटो गॅलरी सुद्धा या ठिकाणी रिडायरेक्ट केलेली आहे आपण आता वेबसाईटला किंवा सर्व्हरला, जेणेकरून हाय रिझोल्युशनचे फोटोग्राफ इमेजेस सुद्धा तुम्ही तुमच्या मोबाईल ऍप मध्ये बघू शकतात. नंतर आहे सोशल मीडिया लिंक्स. यावर जर आपण क्लिक केलं तर या ठिकाणी आपणास फेसबुक, ट्विटर, YouTube असेल,
अजून जे पण काही सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म्स आहेत त्यांच्या लिंक्स, ऑफिशियल लिंक्स या ठिकाणी आपल्याला दिसणार आहेत, ज्यावर क्लिक करून तुम्ही त्या पेजेसवर जाऊ शकता. आणि बऱ्याचदा अशी एक डिमांड असते की तुमच्या जागतिक कृषी महोत्सवाची ऑफिशियल वेबसाईट कुठली आहे, तर त्या वेबसाईटसाठी आम्ही एक स्पेशल लिंक या ठिकाणी दिलेली आहे, आमची वेबसाईट. ज्या युजरला वेबसाईटवर जायचं असेल तो डायरेक्टली या ठिकाणी त्या वेबसाईटवर रिडायरेक्ट करून आमच्या जागतिक कृषी महोत्सवाच्या वेबसाईटला तो बघू शकतो. त्याशिवाय खाली या ठिकाणी जाहिरातींचा एक पॅनल दिलेला आहे. हा जो बॉटम जाहिरातचा पॅनल आहे, या ठिकाणी प्रत्येक जाहिरात ही 5 सेकंदासाठी त्या ठिकाणी दाखवण्यात येईल आणि त्यानंतर पुढची स्लाइड किंवा पुढची जाहिरात त्या ठिकाणी लगेच अपीअर होईल. ज्याप्रमाणे आपण स्लाइडर दाखवतो तशा त्या स्लाइड्स जाहिराती होत असतील. त्या आपण जाहिरातींची संख्या किती आहे त्यावर आपण ते ठरवूया. चला तर मग बघूया कृषी महोत्सव प्रस्तावना, यावर मी क्लिक करतो. या ठिकाणी आपण कृषी महोत्सवाची प्रस्तावना बघत आहोत. त्यानंतर पुन्हा मी बॅकला गेलो. आकर्षण आणि वैशिष्ट्य आपण बघितलं. या ठिकाणी आयकॉन्स दिसत आहेत आणि माहिती आणि संपूर्ण कृषी महोत्सवाची आपण वैशिष्ट्य बघत आहोत. नंतर तुम्ही बघू शकता स्थळ आणि संपर्क. स्थळ आणि संपर्क म्हणून तुम्ही एक गुगल मॅप बघू शकतात आणि त्याशिवाय फोन नंबर्स असतील, ईमेल आयडी असेल किंवा वेबसाईट असेल, यांना तुम्ही डायरेक्टली क्लिक टू कॉल करू शकतात आणि त्या गोष्टी या ठिकाणी ओपन होतील. पुन्हा मी बॅकला जातोय. बाकीचे पेजेस या ठिकाणी तसेच असतील. माझे प्रवेशपत्र आपण बघितलेलेच आहे. नंबर 3चा आहे कंपन्यांचे स्टॉल्स. कंपन्यांच्या स्टॉल्स वरती ही जी माहिती आहे, म्हणजे कंपन्या कुठल्या कुठल्या आलेल्या आहेत या ठिकाणी किंवा त्या कंपन्यांची माहिती काय आहे, कुठल्या प्रकारचे प्रॉडक्ट्स आहेत, या सर्व गोष्टी आपल्याला आता बघायला भेटणार आहेत. स्टॉल बुकिंग वर जर आपण क्लिक केलं तर या पेज वरती आपल्याला स्टॉल बुकिंग साठी लागणारी जी माहिती आहे, स्टॉल बुकिंगचे नियम असतील किंवा स्टॉल टर्म्स अँड कंडिशन्स असतील, त्याच प्रकारे त्याचे नंबर्स असतील, कॉन्टॅक्ट नंबर्स, ते त्या पेजवर दाखवण्यात येतील. नकाशामध्ये जो लेआउट प्लॅन आहे तो त्या ठिकाणी दाखवण्यात येईल. शोधा म्हणजे या ठिकाणी कॅटेगरी वाईज तुम्ही तुमचे स्टॉल्स शोधू शकता. त्यांची कॅटेगरी वाईज आपण या ठिकाणी त्याची लिस्ट दाखवणार आहोत. ते ऑलरेडी डेव्हलपमेंटचं काम सुरू आहे, त्यामुळे मी तो स्क्रीन या ठिकाणी आता दाखवत नाहीये. पुढील डेमो मध्ये आपण त्याला दाखवू. आणि स्टॉल धारकांसाठी मदत कक्षमध्ये यावर जर आपण क्लिक केलं तर प्रत्येक स्टॉल ओनर साठी काही हेल्पलाईन लागत असते, जी आपण ग्राहक सेवा म्हणतो किंवा मदत कक्ष म्हणतो ती. तसंच ज्याप्रमाणे मागील मीटिंग मध्ये सुद्धा आपल्याला आदरणीय आबासाहेबांनी सांगितले होते की प्रत्येक स्टॉल धारकांसाठी ज्या लाईन्स असतात, ज्या रोज असतात, त्या रोज मध्ये प्रत्येक त्या ठिकाणी आपल्याला काही व्हॉलेंटियर्स ठेवायचे आहेत आणि त्या व्हॉलेंटियर्सला ते कॉन्टॅक्ट करतील. इन केस जर व्हॉलेंटियर्स त्या ठिकाणी नसतील तर डायरेक्टली तो स्टॉल धारक जो आहे तो या मेनूवर येईल आणि या ठिकाणी क्लिक केल्यावर त्याला एक लिस्ट दिसेल. त्या लिस्ट मध्ये त्याला त्याच्या स्टॉल साठी आवश्यक असलेल्या कुठल्या गोष्टी आहेत तो त्या फोनवरतून त्या ठिकाणी कॉल करून क्लिक टू कॉल फंक्शन असेल, जेणेकरून रिसेप्शनचा नंबर असेल किंवा त्याला टेबल खुर्ची पाहिजे किंवा पाण्याची मदत हवी आहे किंवा इलेक्ट्रिसिटीची मदत हवी आहे, त्या प्रकारच्या ज्या मदत असतील तो त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून त्यांच्याशी तो संपर्क साधेल. त्याशिवाय स्टॉल्स मध्ये सुद्धा आपण एक काही जाहिरात या ठिकाणी दाखवत आहोत की कंपन्यांच्या स्टॉल्स मध्ये एक मोठी जाहिरात आहे आणि एक छोटी जाहिरात, जी आपण पूर्वीच्या पेजवर बघितली होती आमच्या विषयावर. ही जी जाहिरात आहे तीच जाहिरात आपण कंपन्यांच्या पेजवर सुद्धा एक डेमो म्हणून मी या ठिकाणी एक दाखवलेली आहे. जाहिरातीमध्ये मॅटर कमीत कमी असावा जेणेकरून तो वाचता येईल. या ठिकाणी हा मॅटर वाचता येत नाहीये इतका, त्यामुळे यामध्ये कमीत कमी लाईन्सचा समावेश असावा किंवा ती जाहिरात मोठ्या प्रकारची असावी, ही विनंती. आणि सर्वात शेवटी जे आहे ते आहे महत्वाचे संपर्क क्रमांक. आता महत्वाचे संपर्क क्रमांक या ठिकाणी कसं असतं, ऍज अ व्हिजिटर म्हणून मी त्या ठिकाणी जातोय, मला कधी कधी मदत लागते तर मी मदत घेऊ शकतो रिसेप्शन कडून. कधी कधी कुणाला वैद्यकीय सेवेची आवश्यकता असते, वैद्यकीय सेवेसाठी वैद्यकीय अधिकारी जे असतील त्यांचा त्या ठिकाणी एक नंबर देण्यात येईल. या ठिकाणी डॉक्टर शेट्टींचा एक नंबर आपण देत आहोत, त्याप्रमाणे आपण कुणाचेही नंबर देऊ शकू, जसे आपण सुचवाल त्याप्रमाणे आपण त्यांचे नंबर देऊ. अग्निशमन दलाचा सुद्धा आपण या ठिकाणी एक नंबर देणं आवश्यक आहे, तर तो आपण सुचवावा. आणि स्टॉल धारकांसाठी कस्टमर केअर नंबर आपण आधीच सांगितल्याप्रमाणे तो सुद्धा या ठिकाणी आहे महत्वाच्या संपर्क क्रमांकामध्ये. अशा प्रकारे
आपल्या ऍपला आता आपण कमीत कमी डिझाईन्स मध्ये जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे आमच्या विषयीमध्ये एक जनरल माहिती, माझे प्रवेशपत्र हे मला नेहमी लागेल, जेणेकरून मी कुठल्याही स्टॉलला गेलो तर त्याला मी हे प्रवेशपत्र दाखवू शकतो. माझा व्हिजिटर पास किंवा फार्मर पास मी त्याला दाखवून त्याच्याकडून मला डिस्काउंट भेटता येईल किंवा काहीतरी मी करू शकतो. याशिवाय अजून एक आयकॉन आहे इथं, तो म्हणजे शेअर आयकॉन आहे. याद्वारे आपण आपल्या मित्रांना शेअर लिंक्स पाठवू शकतात. कंपन्यांचे स्टॉक्स, महत्वाचे संपर्क. धन्यवाद. काही फीडबॅक असल्यास आपण तो जरूर कळविणे.